नमस्कार. मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. इथे जे काय पदार्थ तयार होतात ना, तर ते पदार्थ काही तर आम्ही म्हणजे आम्हाला असं वाटतं आमच्या टीमला की नाही, हे पदार्थ तुमच्यापर्यंत पोचायला हवेत. काही आम्ही वेगळे डिझाईन करतो, इनोव्हेटिव्ह रेसिपीज त्या दाखवतो. पण यापेक्षा मोठं समाधान कुठे मिळतं माहिती आहे का, की तुम्ही आम्हाला ज्या कमेंट्स पाठवता आणि ॲज इफ एक घरच्यासारखं बॉन्डिंग झालेलं, तुम्ही अगदी हक्काने सांगता की नाही विष्णूजी मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. आणि अशी एखादी प्रेमळ सूचना आली की आम्हालासुद्धा बरं वाटतं. आणि आज एक खूप छान कमेंट आली आपल्याला की ही पाठवली आपल्याला मनीषा वाहाणे यांनी. आणि त्यांनी म्हटलं आहे की बाबा माझं पुढच्या महिन्यात लग्न आहे, म्हणजे डिसेंबरमध्ये कदाचित लग्न असेल त्यांचं पुढच्या. तर त्यांनी म्हटलं की बाबा त्याच्या आधी मला कारल्याची बेसिक भाजी शिकायची आहे. कारलं म्हटलं की असं वाटतं की त्याचं कसं करायचं, कडू असतं ते, पण इतकं अप्रतिम असतं ते. म्हणजे त्याची भाजी जर तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने करू शकता. एक तर भरलेलं एक कारलं असतं, एक स्टीम केलेलं असतं, तळलेलं असतं, दुसरी साधी बेसिक भाजी असते. ती भाजी तंतोतंत आत्ता सांगितली तशी केली तर तुझ्या सासरची मंडळी मात्र नक्की खुश होतील, याची मला गॅरंटी आहे. आता हा कारल्याचा प्रकार जो आहे तर ही तशी पारंपरिक पद्धतीची भाजी आहे. आणि म्हणूनच मी काय केलं की शक्यतो ही विळी लोखंडाची, ताट, पितळेचं कढई, त्याच्यानंतर हा लोखंडाचा सराटा, हे सगळं वापरलेलं आहे. याचं कारण तुम्हाला माहिती आहे की या धातूमध्ये स्वयंपाक तयार केल्यानंतर त्या धातूमधले जे कंटेंट्स असतात तर ते आपल्या शरीरावर काहीतरी काम करत असतात, चांगलं पॉझिटिव्ह काम करत असतात. म्हणून शक्यतो याचा वापर करा, टाकून देऊ नका. ठीक आहे, आपण ह्याला बारीक चिरून घेऊ. आजकाल वियर चिरण्याची सवय राहिलेली नाही, मलासुद्धा नाही आहे. त्याच्यामुळे सांभाळून इथे तुमचा हात कापू शकतो. चला, आपण ही कारली कापून ठेवली. आता यामध्ये मी थोडंसं मीठ घालतो आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी. नेहमी आपण कसं करतो की भाज्या चिरण्याआधी त्याला धुवून घेतो, पण कारल्याचं कसं असतं की या बिया पण आपल्याला काढायच्या आहेत आणि ह्याचा जो कडूपणा आहे तो सुद्धा थोडासा कमी करायचा आहे. म्हणून मी अशा पद्धतीने करतो. तुमच्याकडे जर काही अजून वेगळा उपाय असेल तर तुम्हाला नक्की कळवा. या बिया मी अशा काढून घेतो आहे. पितळेचं जेव्हा आपण भांडी वापरतो, लोखंडाची भांडी वापरतो, तांब्याची भांडी वापरतो, तर त्याच्यामध्ये आंबट गेल्यावर ते चुकीचं असतं. तर जोपर्यंत ते गरम आहे तोपर्यंत काही प्रॉब्लेम नाही, पण जर थंड झालं त्याच्यात, म्हणजे गरम होऊन थंड झालं तर मग त्याला प्रॉब्लेम येईल. म्हणून पितळेच्या भांड्यात केल्यानंतर ते लगेच काढून ठेवा आणि मग तुम्ही त्याला खायला घ्या. असं करू नका की आता जशी ही पितळेची कढई आहे याच्यात आपण बनवणार, ही भाजी बनवणार, बनवल्यानंतर लगेच तुम्ही काढा तर ती योग्य असेल, व्यवस्थित असेल. तेल, तशी ही भाजी म्हणजे मला चमचमीत आवडते. आणि माझं कॉम्बिनेशन काय असतं माहिती का, की साधं वरण, भात गरमागरम आणि त्याच्याबरोबर लिंबू, तूप आहेच, मीठ आहे आणि कारल्याची केलेली भाजी, ती छान अशी क्रिस्पी गरमागरम, खूप जास्त शिजवू नका. यामध्ये मोहरी व्यवस्थित फुटल्यावर हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा, त्याला छान परतून घेऊ आपण. आता हे कांदे थोडेसे परतल्यानंतर यामध्ये आपण ही कारली घालू. याला धुवून घेतलेलं आहे मिठाच्या पाण्यात, बिया शक्यतो काढून घेतल्या आणि एखाद दुसरी बी असेल तर काही प्रॉब्लेम नाही. आम्हाला लहानपणी सांगायचे बघा, गमती असतात लहानपणीच्या आणि त्या इतक्या सिरियसली घेतो, पण त्या काळामध्ये, त्या वयामध्ये त्या गमतीसुद्धा मजा येते. आणि आत्ता त्याचं हसू येतं. ती गंमत अशी की पोटामध्ये जर बी गेली तर आई म्हणायची, बघा पोटात बी जाऊ देऊ नको, त्याचं झाड वाढेल. आणि मग रात्रभर आपण विचार करत बसायचा की अरे बापरे बुई, आता माझ्या पोटात बी गेली, त्याचं झाड वाढेल, मग ते वर येईल, मग मला कसं वाटेल. अशा त्या गमती तुमच्या बाबतीतही झाल्या असतील. आपण ह्याला परतून घेऊ छान. आणि परततानाच आपण यामध्ये काय काय घालायचं आहे आपल्याला, थोडंसं मीठ घालणार आहे. मीठ घालताना लक्षात ठेवा की आपण मिठाच्याच पाण्यामध्ये ह्याला भिजवून ठेवलं होतं. त्यानंतर हळद, तिखट आणि थोडंसं हिंग घालणार. ह्याला व्यवस्थित आपण परतून घेऊ. पाणी घातलेलं नाही, लक्षात ठेवा की पाणी जे कांद्याला सुटलेलं पाणी आहे त्या पाण्यातच ह्याला परतलेली अशी आपल्याला छान भाजी बनवायची आहे. हिंगावरून एक गोष्ट लक्षात आली की अशा खूप कमेंट्स येतात की तुम्ही हिंग का घालता. एक तर हिंग ब्रिदिंग प्रॉब्लेम जो असतो तो सॉल्व होतो, पचायला पदार्थ हलका व्हावा म्हणून हिंग काम करतं. आणि तुम्ही गुगलवर सर्च करा, भरपूर त्याचे फायदे तोटे आहेत. पण बेसिकली इथे मी असंच सांगेन
की हिंगाने एक सुंदर छान असा स्वाद येतो आणि ज्या पारंपरिक भारतीय रेसिपीज आहेत, भारतीय पदार्थ आहेत, त्याला हिंगाची जर जोड असेल तर अप्रतिम असा तो स्वाद असतो. मी असं नाही म्हणणार तुम्हाला की बेकवेज करताना त्याच्यामध्ये हिंग घाला, असं नाही म्हणणार, ठीक आहे ना. तर यासाठी हिंग घालायचा. आपण ह्याला छान परतून घेऊ. ह्याला बघा असं परतता आपण काय करू, एक फक्त असा पाण्याचा हपका मारू बस आणि झाकण ठेवूया. हा आवाज ऐकताय? अरे आपल्या भारतीय जेवणाची तीच तर मजा आहे हो. हे शिजण्याचे आवाज किंवा उकडण्याचा आवाज किंवा चिरण्याचा आवाज, किसण्याचा आवाज, खलबत्त्याचा आवाज, हे सगळे आवाज जे असतात ना, याचा संबंध या पदार्थाशी असतो. आणि पदार्थ मी असे म्हणेन की चव तर येतेच, पण नादमय असा तो एक हे असतो, अनुभव असतो. आणि तो अनुभव इथेच मिळेल, मायक्रोवेव्ह ओव्हनमध्ये मिळणार नाही. येस, एक साधारण 4-5 मिनटानंतर आपण ह्याला काढायचं आणि चेक करायचं. मी तुम्हाला म्हटलं खूप भाजी शिजवू नका, बस मोडली गेली पाहिजे. आता यामध्ये मीठ आपण घातलं आहे आणि आपण घालूयात साखर. पण साखरेपेक्षा गूळ जर घातला तर उत्तम. गूळ आणि कोथिंबीर. त्यावर लिंबू पिळू आपण. तर आजची ही कारल्याची भाजी साधी सरळ सोपी होती आणि ही रिक्वेस्ट आपल्याला मनीषा वाहणे यांनी पाठवली होती. आणि मनीषाजी, मास्टर रेसिपीच्या सगळ्या टीमकडून तुम्हाला लग्नाच्या आधीच शुभेच्छा देतो आणि अशी अपेक्षा करतो की मलासुद्धा तुम्ही लग्नाला बोलवाल. तुमच्या भागात असेल तर मी नक्की येईन लग्नाला. धन्यवाद.